मध्ये आपले मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत सोलापूरची प्रसिद्ध शेंगा पोळी। सोलापूर, पंढरपूर, बार्शी येथे ही संक्रांतीच्या काळात हमखास केली जाते आणि केल्यावर 8 दिवस तर मस्तपैकी टिकते। प्रवासात सुद्धा तुम्ही ही पोळी नेऊ शकता। अशी ही चविष्ट पोळी करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत भाजके शेंगदाणे। येथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत। शेंगदाण्याचे साल मी मुद्दाम काढलेले नाही आहेत, तुम्ही साल काढून पण करू शकता। आणि आपण जितका शेंगदाण्याचा कूट झाला आहे त्याचे 3/4 गूळ घेऊ शकता। गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण घेऊ शकता, कमी जास्त प्रमाण हे चालतं। आपल्याला आता हे शेंगदाण्याचं कूट आणि गूळ हे एकत्र करायचे आणि छानपैकी बारीक मिश्रण एकत्र करून घ्यायचे। हे बघा, हे छान मिश्रण तयार झाले। आता आणखीन या छान एकजीव होण्यासाठी आणि चव येण्यासाठी आपण काय करणार आहोत, हे एकत्र सगळं करून यात थोडंसं 1 ते 1.5 चमचा आपण एक साजूक तूप टाकणार आहोत। या पोळीची पौष्टिकता तर वाढतेच, पण चवीला पण छान लागते। यात बरेच जण वेलचीची पूड टाकू शकता, जायफळाची पूड टाकू शकता, जसं आवडेल तसे तुम्ही याच्यात बदल करू शकता। तर बघा, आता हे छान एकत्र झाले आणि आपण रोज जसा पोळीचा गोळा मळतो तसं हे पोळीचा गव्हाच्या पिठाचा आपण कणिक मळून घेतलेली आहे। रोजच्या पोळीप्रमाणेच घेतली आहे। एक छोटा बॉल घेऊन हे आपल्याला पिठावर छोटंसं आधी पारी तयार करून घ्यायची आहे, की जेणेकरून आपल्याला हे शेंगदाण्याचं गुळाचं मिश्रण यामध्ये छानपैकी भरता येईल। तशी ही पारी करून घेतली आपण आणि यात आपण केलेलं मिश्रण भरायचं आहे, गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण। तुम्ही याच्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे यासोबत कधीकधी तीळ पण बारीक करून टाकू शकता, पण अगदी मस्त शेंगाचीच पोळी म्हटल्यावर नुसत्या शेंगदाण्याची चव खूप छान लागते। चारीकडा मस्तपैकी असं छान जुळवून घ्यायच्या, की जेणेकरून आपली लाटताना पोळी फुटणार नाही आहे। असं एक जीव करून छान चारी बाजूने मस्त कडा बंद करून घेतल्यात आपण आणि पीठ घेऊन ही पोळी आपल्याला लाटायची आहे। कडा जर व्यवस्थित बंद असतील तर गूळ किंवा शेंगदाणे अजिबात बाहेर निघणार नाहीत तुमचे। हलक्या हाताने हे छान मस्तपैकी लाटून घ्यायचे। या पोळ्या सोलापूर, पंढरपूर साईडला करून ठेवतात, 4-4 दिवस मस्तपैकी टिकतात। आणि ऐनवेळेस तूप किंवा दूध घेण्याची पद्धत आहे। दूध किंवा तुपाबरोबर ही पोळी फार मस्त लागते। तवा तापला आहे आपला, थोडंसं तेल टाकूया या तव्यावर आणि ही जी पोळी आहे ही व्यवस्थित आपण टाकून घ्यायची आहे। एक बाजू छान भाजत आली की उलटून घेऊया। तूप टाकून दोन्ही बाजू आपल्याला छान, तूप किंवा तेल तुम्ही कशाचाही वापर करू शकता, आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस मस्त ब्राउनिश कलर येऊस्तर आपल्याला भाजायच्यात। करायला अतिशय सोपी ही पोळी आणि मिश्रण तयार करून आपल्या डब्यामध्ये करून ठेवलं तर अगदी केव्हाही तुम्ही पटकन ही पोळी करू शकता। बालगोपाल बच्चे कंपनीला झटकनी जर डब्यात जरी द्यायची असेल तर अशी ही पोळी आपल्याला चटकन करून देता येते आणि पौष्टिक तर आहेच आहे। गुळामुळे एनर्जी मिळते आपल्याला। शेंगदाणे गूळ हे केव्हाही खाणं चांगलंच असतं। तर अशा ह्या सगळ्या पोळ्या आपण करून घ्यायच्यात। बघा, मस्त खरपूस छान भाजली आहे। अशा सगळ्या पोळ्या आपण करून घेऊ आणि या पोळ्यांचा आस्वाद दूध किंवा तुपाबरोबर घ्या। तुपाबरोबर ही पोळी खूप छान लागते। अशी खरपूस पोळी तुम्ही पण करा, मला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।